आज आपण दोडक्याची सुकी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे। खूप सोपी आहे, पटकन होणारी आहे। तर कशी बनवतात रेसिपीला सुरुवात करूया। दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कोवळा दोडका घेतलेला आहे आणि बटाटे सोलाचा जो साचा आहे त्याने मी याच्या शिरा काढून घेते। या सगळ्या शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या। सर्व शिरा काढून झालेले आहेत। आता दोन्ही साईडनी व्यवस्थित कापून टाकायचं आणि जसे हवे तसे तुम्हाला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत। कोवळा जर दोडका असेल ना तर खूप छान भाज्या होतात त्याच्या। म्हणजे अगदी डाळ घालून तुम्ही जी रस्सावाली भाजी बनवू शकता किंवा तुम्ही भरलेला दोडका असा रस्सावाला बनवू शकता। खूप सुंदर होते भाजी। इवन तुम्ही हा दोडका किसून त्याची भाजी बनवू शकता, म्हणजे किसलेल्या दोडक्याची। तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, लिंक तुम्हाला देते या व्हिडिओच्या खाली। तो व्हिडिओ सुद्धा बघा आणि किसलेला दोडका सुद्धा बनवून बघा। खूप छान होतो आणि लवकर होतो। आता सर्व दोडका आपला चिरून झालेला आहे। एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि स्वच्छ एकदा धुवून घेऊया। आता दोडका सुद्धा स्वच्छ धुवून झालेला आहे। आता डायरेक्ट बनवून घ्यायचं आहे। मी 2 चमचे मूग डाळ अगोदर 10 ते 15 मिनिटं अगोदर भिजत घातलेली होती। आता भिजलेली आहे। कोणतीही तुम्ही डाळ घेऊ शकता, चणा डाळ घेऊ शकता, तुरीची डाळ सुद्धा टाकू शकता किंवा मसूर डाळ पण टाकू शकता। आता तेल 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। पाव चमचा मोहरी घेतलेली आहे। मोहरी छान अशी फुलू द्यायची तेलामध्ये। त्यानंतर पाव चमचा जिरे घेतलेले आहेत। जिरे सुद्धा तेलामध्ये असे तडतडून द्यायचे। त्यानंतर चिमूटभर हिंग घ्यायची आहे। मोठ्या आकाराचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। तो आपण तेलामध्ये टाकून लालसर कलर पण भाजून घ्यायचा आहे। कांद्याचा कलर थोडासा लाईट झाला की याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे ती म्हणजे आलं आणि लसूणची पेस्ट। ती 1 चमचा घेतलेली आहे। ते आपण परतून घेऊया आणि कांद्यासोबत याला सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान होईल। कांदा आला आणि लसूण छान असं तेलामध्ये भाजून झालेला आहे। आता पावडर मसाले ॲड करूया। पाव चमचा हळद घेतलेली आहे। 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे। तुमच्या घरी जो असेल तो तुम्ही वापरू शकता। पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर ॲड केलेली आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे। तेलामध्ये आता भाजून व्यवस्थित झालेला आहे। आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे एक बारीक चिरलेला टोमॅटो। तो आता परतून घेऊया। टोमॅटो मिक्स करून झाले की याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, म्हणजे चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन गळला जातो किंवा शिजला जातो। सगळे मसाले पण छान भाजलेले आहेत। साईडने तेलही सुटलेलं आहे। आता आपण जी मुगाची डाळ 10 ते 15 मिनिटं अगोदर भिजत घातलेली होती ती ॲड करूया। डाळ चांगली भिजलेली असेल ना पटकन भाजी शिजते, फारसा वेळ लागत नाही। आता डाळ टाकल्यावर परतून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिटं ही वाफेवरती छान अशी डाळ शिजवून घ्यायची, म्हणजे वाफवायची फक्त थोडीशी। नंतर भाजी बरोबर शिजणारच आहे। आता झाकण ठेवूया आणि शिजू देऊया। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे। आता व्यवस्थित परतून घेऊ। आता दोडक्याचे फोडे ॲड करायचे आणि परतून घ्यायचे। दोडका आता परतून झालेला आहे। आता थोडंसं पाणी ॲड करायचं आणि आपला दोडका शिजवून घ्यायचा। आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे। रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवू शकता। जास्त पाणी पण ओतायचं नाही, फक्त ती डाळ शिजली पाहिजे। त्याच्यातली डाळ शिजली की आपला दोडका सुद्धा शिजणार आहे। कोवळा असल्यामुळे पटकन शिजणार आहे। आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं आहे। 4 ते 5 मिनिटं आपण ही भाजी छान अशी मिडियम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे। एकदा परतून घ्यायची। कोवळा दोडका असल्यामुळे पटकन शिजलेला आहे, फारसा वेळ लागला नाही। आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू आणि परतवून घेऊया। कशी झटपट आणि सोपी पटकन झाली भाजी, फारसा वेळ लागला नाही।
गॅस आता बंद करायचा आहे। तयार झालेली आपली दोडक्याची ही सुकी भाजी। कशी वाटली आजची भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा। स्मेल इतका छान येते भाजीचा। गरमागरम तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर घेऊ शकता। मी एका प्लेटमध्ये काढून घेते। कशी वाटली आजची भाजी नक्की मला सांगायला विसरू नका। आणि दोडक्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आता केलेल्या आहेत, ते लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली देणार आहे, नक्की बघा। शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद। रेसिपी आवडली तर बनवून पहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूचा बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगळ्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।